5:30 आणि आम्ही आमच्या पिकअप पॉईंटपर्यंत पोहोचलो आहोत आणि बसची वाट बघत आहोत तिकडे. सगळे टीम मेंबर पुढे निघून गेले आम्हाला सोडून आणि आम्ही फक्त मागे राहिलो आहोत. पण लवकरात लवकर त्यांना आम्ही कॅच करू. चढण जाम आहे, नुसत्या पायऱ्या आहेत आणि थोड्या अंतराने पायऱ्या स्टीप होत चालल्या आहेत. त्यामुळे चढताना जाम दम लागतोय. ऊन पण खूप आहे. आत्ताशी 10 वाजलेत आणि मजबूत ऊन आहे. वीकेंड ट्रॅकर का पहिला ऑफिशियल ब्रेक. याच्या आधी 10 अनऑफिशियल ब्रेक झाले आहेत. हा पहिला ऑफिशियल ब्रेक. आता आपण बघतो आहे ती आहे धर्मशाळा. खूप जुनी आहे ही धर्मशाळा. आता आपण चाललो आहे विहीर बघायला. हा वाडा किंवा धर्मशाळा म्हणू शकता, जे आपण आधी बघितलं. विहिरीचं जे बांधकाम आहे ते मोठेच्या प्रकारचं आहे. मोठेची विहीर म्हणतात ना, हा त्या प्रकारचं आहे. थोडंफार आपल्याला काही जास्त ह्याच्यातलं माहिती नाही. ही ती विहीर आहे. खूपच प्राचीन. हल्लीच तिथे डागडुजी केलेली आहे ग्रामस्थांनी मिळून. तर ही बघा, ही विहीर. आता आम्ही अजून पायऱ्या चढतोय. पायऱ्या चढतोय आम्ही. समोर जो डोंगर दिसतोय तो दुर्गा भांडार आहे आणि तो ब्रह्मगिरी ज्या पर्वतावर आहोत आम्ही त्याला कनेक्टिंग तो दुसरा पर्वत आहे.
अच्छे लगते हैं ये धरती ये नदियाँ ये रहना और तुम बड़े अच्छे लगते हैं. Steps to heaven. आता आम्ही परत पायऱ्या चढतोय आणि या पायऱ्या म्हणजे नवीन बिल्डिंगच्या 3 पायऱ्या असतील तेवढी एक पायरी आहे इकडे.